अरे वा काजू फेणी संसाराचे राज्य करता ही आमची काजू फेणी. कितलेशे आयले कितलेशे गेले एकाच गोठान ते झाले पिशे. आजेचे वखत ते गोयची ती राणी संसाराचे राज्य करता ही आमची काजूची फेणी. जाणटेले पियेले नेणटेले पियेले काजूचे गोठार ते वर्र जोडून गेले. फट तुमका सांगना खरी ही काणी संसाराचे राज्य करता ही आमची काजूची फेणी. सोडातही चलता कोकातही चलता फेणी कितलीची पितकच मनीस वाऱ्याचेर दोलता. फेणी ही फेणी नै ते साधे पाणी संसाराचे राज्य करता ही काजूची फेणी. रम ब्रँडी पळयली स्कॉच विस्की पळयली फेणीची चव मात विस्की ना फेणी. तोराची शीर आणि मिठाची ती कणी संसाराचे राज्य करता ही आमची काजूची फेणी. काजू फेणी अरे वा काजू फेणी संसाराचे राज्य करता ही आमची काजूची फेणी.